मोठी असा बरी आहे मोठी आहे गो दादी चालू करू उचलता पहिलीच जी आपली खाऊन गेली इथली त्याच्यात बघा कुर्ली गावली मस्त मोठी नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही चाललो खेकडे पकडू. आम्ही असे आणि सृष्टी असा आता पाणी काढता होडीतला आणि सध्या पावसाचे दिवसच आणि आपल्याकडे आज आम्ही पहिल्यांदाच कोंबडीची चामडी लावून खेकडे पकडून बघतो. कारण या वर्षात तरी नाही, मी गेल्या वर्षी पण कोंबडीची चामडी लावून नाही पकडले. मोरीचाच मास अवेलेबल होता. यंदा मोरी नसल्यामुळे आपण आज पहिल्यांदा कोंबडीची चामडी फक्त आणलं आहे. ती चामडी लावून खेकडे पकडून बघूया आपल्या किती खेकडे भेटतात ते. चला बघूया आपल्या किती भेटतात. जाऊया सृष्टीक पाणी काढून देत, नंतर ते बांधण घेत बघले तर टाकून बघूया. चला तर मित्रांनो, सृष्टीचे आता बऱ्यापैकी पगोल्यांका ऐसा बांधण झाली आहेत आणि आम्ही आता हे जे बांधतात ते बांधत टाकीत घेतलो. तर हैसून सुरुवात करूया ना. टाकायचं एक ती टाक बांधलंच ती. तर इथून आम्ही सुरुवात करतलो. आपले नाही म्हटलं तरी 35-36 पगोल्यावर ते आता ह्या जवळजवळ ॲडजस्ट करूया आणि बघूया आपल्या किती कुर्ले गावतील ते. तर आता आम्ही सगळे असे थोड्या अंतरावर टाकून घेतो. बांधीत टाकतला. आता लोट पण लावलो त्यामुळे माका होडी होलवून व्हिडिओ करू गावाचो नाही काय टाकूचा एवढा काय नाही. आपल्या कुर्ले किती गावतात एका महत्त्व टाक. तर आता चला हे टाकून घेतो सगळे. आधी टाकून घेऊया ना, मगच दाखवूया. ओके मित्रांनो, आमचे पगोले आता टाकून होतील. तो काहीतरी मासो होतो व मोठो काळुंदर होता मोठा. आता तर आपले पगोले आता टाकून होतील. हे बघा ही शेवटची आणि उरतले किती 3 ना. त्या काहीतरी आजूबाजूक आता आम्ही टाकून ठेवतलो, कारण ह्याच्या पुढे या झाड पडला आणि त्यामुळे जाऊक नाही गावना. मग अशी कशी तरी या झाडाखालसून येईल लव. आता परत जाऊ गावाचा नाही. आता बघूया जाताना पाणी असलं तर वरसून जाऊ गावता काय बघायचा, नाही शक्य व्हायचा. तर आता आम्ही हे बघते काहीतरी ॲडजस्ट करते. आहे ती टाकी 4 रवल्यात ना, 4 काहीतरी मग टाकते ॲडजस्ट करते. चला आता एकदम पगोले उचलून बघायचे किती गावतात कुर्ले ते. जवळ अर्धा तास झालो आणि आम्ही आता पगोले उचलू घेतो. एक पगोली मी वर टाकलं आहे. बघूया म्हटलं काय गावता काय, कारण जागा संपली पुढे जाऊक वाट नाही म्हणून काही पगोले 2-3 असे वरती चलान टाकले. तर आता आम्ही उचलून बघतो किती कुर्ले गावतात. सृष्टी मोबाईल पकडीत आणि मी होडी ओलवतले आणि पगोले उचलतले. तर चला गावतात ना साधारण 10 किलो येस. चल बघूया. गावली 2 एकदम मोठी या एकदम 2. हे बघ बघूया कसले आहेत बघ, मस्त मोठे दिसतात. बरे भारी आहेत ना. तर मित्रांनो, आमका पहिलेच 2 कुर्ले गावले एकदम मस्त पैकी. साईजा एकदम पण लहान नाहीत. हे बाबा सोड टाकून ठेवतोय. दोन कुर्ले गावले, 2 आपले तकडे आहेत. होडीत थैन हवीया. हां होय. फक्त कॅमेरा धरूचा काम कर, बाकी उचलूचा आणि ओढूचा आम्ही बघतोय काय. आधी पण काही नाही. तर आपले पहिले 4 कुर्ले गावले ना. होय. एक खाऊन गेले म्हणजे ती मोठी होती. त्यात बघूया काय गावता. दोन बरे आहोत. लहानच. ठीक आहे. एकदम पण लहान नाही, एकदम पण मोठे नाही.
चालते. बरी. बघूया दिसत नाही ह्याच्यात. हां दिसलं दिसलं. त्यातच घे. बघू काय ते डबी. पालो काढलेलं ना, होय पालो दे. तीच आहे. बारकी. रश्यावाली आहे, रश्यावाली. रश्यावाले कुठलेच मोठे खाई गेले. पळवल्याने व्यापाऱ्याने, मोठ्या मोठ्या व्यापाऱ्याने. ते काही एकदम लहान नाही. हा, ही बघ मोठी. तुला? मस्त मोठी ना? हम्म. ही बघ, खाली बस. दाखव कुठलं. जाणार असते आता ह्यो. मोठी हा. ठीक आहे. हां याच्यात मोठी. घे. ते पण मोठी आहे. जाणार असते ना ती. फसवणार असते आपल्या. एक कुर्ले गावले पण ते मोठे नाही, नॉर्मल. आणि नको घ्यावे ना. लय लहान हा? नको नको. मोठे झाले का गावते. मोठे झाले काय घालते टाकले ते बघते उचलते ना. हां तेच राव. लहानच आहे. एकदम लहान हा. मग टाका. जा, जीवन दान दिलं तुला. चल. आटीएन काढल्या नावावर दोघी. जड किती आहे. हे खाल्या. आता पांदा. डोळे दुखतात. सांगितलं की काय ना, ऐकलं असतं तू बायको बसते माझी. यायला आता ऐकायचा नाही. उचला पेली जवळ. लहानच आहे, काय करूया. एकदम लहान आता नको घेऊ. तसेच रवतात मग. साधारण असली तरच. एकदी बघून येते आधी ऐकलं. हम्म. डबो नाही ना. बरी या हा कशी सोडल्याने कोंबड्याची म्हणून काय माहिती. मी तो घड बांधले सोडल्याने त्याका माका ना. हां बरी आहे बरी. पैसे सोडले ना तुझी. पांदा येतात खावल्यानी असताला अर्धा अर्धा.
पाठीसून त्याच्या ओढून काढल्या मी ते आयच्या म्हणून ती फिरवून बांधा खोई तुम्ही बांधा फिरवून. त्यांका वडा नाही रिया आहेत ना डंग्याची आहे एका डेंग्याची आहे. बरी आहे बरी आहे. म्हाका नाही वे ह्यानं टोपी ना विष्णू नाही ती का हय दोन बरे गावले ना मोठे होते. आयसा आणलं घराकडून आणि कमी का सांग आणि घ्यावा तर नको बस झाले करूक लागला. मटणाचे ढेकर येतो हा ना. कुर्ली हा तो आता बघूया. आवाज बरी या बुटी आता मग थांबा. दोनच वाटतं होय ना. एक लहान एक मोठी. ते लहान ते नको घेऊ. मोठी ते घेतला. पडली ते का करतात मोठे मोठे गाव आता ह्याच्यात बघूया आधी. बरी आहे बघ बरी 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 चरित्र जातं झाडी डाळी झाडी सुनत जायचं आपल्याला मग आणि बघा आवाज बघ येता बरं येतो फुलापर्यंत आणि हवं बरी अडकली या आपटू नको मरात ती. दोन दोन बरी थांबा. एक बरी आहे एक लहान दोन वरती टाकलास. खाली बस खाली बस खाली बस उठा नको तू तरी आपट बस मला आयसा जात तो हाव आयसा चालू ठेवलं. नाहीतर काय त्या आईचा उतवणे घालतो ते कुर्ली काय गेली पण आईच तुमचं. आली आई सुटला तिच्या तोंडा सुद्धा वर उठलेला तर जशी एक म्हणून अडकाना राहुला
खाऊनच गेली. हं. अरे काय यायला मागे बघ हा, टोपी बघ, टोपी पडतं उलटी घातली. काय थांबतात नाही आता 15-1 मिनिटात थांबा बघा. हम्म. पटकन उचलो बाय मग पट कुठली असली तर खा. कोंबड्याच्या हिशोबाने का पटकन उचलायचं. हा, हे बघ. बरी या बढिया. पाकली बघा फुगवली. इथले. आता या वाईट सुद्धा आता थोड्या वेळात घेऊन जाणार माग येतो कधी. मोठा असला ना तर रवतं वाटतं. एकदम बारक्या बांधलं असतं ते खाऊन जातो. पिवळे डबो काय पिवळे डबो. पिवळे डबो. पक्षीचं बोमात. दुधीत लहान तसं ठीक आहे थोडं. ठेवा मग. रशावाल्यांका देऊ ठीक आहे. टाकीन घोडी पटकन वळणार ना. जाड आहे ना. इली काय पगोली देव. सगळे खाऊन घ्यायची. सांग काय करायचं. लागताला बघ लागताला. खाऊन ऐकलं हा गाठी तशाच्या तशी. मोठे कुर्ले होते वाटतं. पाण्याचा आवाज बघा केवढा येता ना. काय खरं नाही खाल्लं नाही. असा बारकी बरी आहे. थांबा दिसता बरी आहे बरी आहे. डबो दे. त्याच्यात टाकू या दे. काय? भरती लिया मित्रांनो तिथं पाणी बघा कसं जोरात येतं आणि आवाज कसं येता. आवाज बघ एवढा येता ना. घरी जाऊ शकता. बघूया हो गटात जाऊन.
लाईन सारखे वाटता काय थंय एवढ्या लोटात. आमची बहुतेक पोगोल्यांची आयसा खाल्या नाही ह्यानी बांधल्यान ती मकोटा जोरदार दाब ह्यानी आवळून बांधल्यान नाही, पण तरी पण आपल्याक अगदीच नाही असे नाही ना, बऱ्यापैकी कुर्ले गावले गावले आपल्याक. आणि हे बारके बारके एकदम बारके साईज नाही हा, बरी आहे. हे 100 ग्रॅम किलो 10 बसतले आणि हे 6-7. तर आता त्या साईडला जाऊया, नाही तर हत तेव खाऊन टाकतील. बरोबर चल चल बघा, बरी गावली ना, बारकी हा. टाक मला काय गावतील ते घ्यायचे. आता जी गावात तीच दाखवतात आता, कारण आमची बहुतेक आयसा खाऊन गेले आहेत कुर्ले. कुर्ल्याने खाल्याने काय कासवानी त्या काय माहीत नाही, पण खाल्याने. चल बघूया घेतं नको घे, ते 4 बस नको घ्यायचा बे. आता आपल्याकडे घेता माझ्याकडचे तर खाऊन गेली मग अशी असा ना, चांगलं आहे, मोठी आहे मस्त. मग बरी होती ना मित्रांनो. खै खै गावतं. आता आम्ही परत ताबडतोब उचलीत जातो. बऱ्याच दिवसांनी ह्याची आयसा बांधलं कोंबड्याची, त्यामुळे अंदाज येणार नाही किती फास्ट खातात ते. मोरीची असली काय चलान जाता किती वेळ थांबलं तरी. आणि आम्ही मगाशी हीच चुकी केलं, अर्धा पाऊण तास थांबलो. टाक म्हणून कॅमेरा चालू ठेव काय बघलं कसली ह्या बघ. मग तू सांगतो कॅमेरा बंद ठेवा. हा कडक एकदम कुर्ली आहे, भारी गावली. मग त्याच्यासाठी कॅमेरा चालू ठेवतो असता, कळला. पण करा काय का होतो, मग काय ऐकायचा लागता, बायकोक भियाचाच लागता किती काय म्हणलं असतं. बरोबर. मोठी काळी एक तरी फुस कसं होत्याने ती गेली गेली पोगोली गेली ना खाली. थांब शोध येत. ती एक पोगोली रशी सुटान खाली गेलेली, पण काढलंय तिका उतारलंय नाही. त्याला आकडी असतात काठी आणि चाचपून बघलेत गावली. तर आता पुढचे बघूया. थांब नाही याच्यात उतर कुर्ली. हा चांगलं आहे ना. अरे असा अंदाज आहे हो, कुर्ली हाय म्हणजे हाय. कसली हा बघून दाखव. थांब पुढे येतो, पण गॅरंटी सांगले ना कुर्ली हाय. चल टाक. अनुभव चल. काय नाही आईस तरी हा कुर्लीत नाही. बारकी आहे वाटतं, बारकी आहे वाटतं.
काय केला घेऊन येतास की काय तिका धरून तिका धरून आणलास धरलेली आहे बघा कशी बरी आहे अगदी बारीक नाही आहे, बरी आहे. ह्याच्यात टाका त्यात गॅरंटी कमी आहे. बारक्या नको घेऊ टाकून दे. पहिली जी आपली खाऊन गेली इथली त्याच्यात हे बघा कुर्ली गावली मस्त मोठी साईज हा. मला वाटला नसतले म्हणून कॅमेरा चालू केलाय नाही रागान गावली. अरे बापरे आता पडणार असतंय मोबाईल सकट पाणी येत धर पुढे ये. 2 पगोले रवले थंय पुढे टाकलेले आहेत ते मी उचलून येतोय बघूया त्याच्यात गाय गावता जाताना आता आख्या घेऊन जातले परत आणि मग चला नको हां धर. आम्ही आता पगोले उचलूक घेतो म्हणण्यासारखे तसे आमका कुर्ले गावले नाही आमका जितके होय होते तितके. तर कोंबड्याचा आईस तसा ठीक आहे येतात पण ते खाऊन जातात पट करून ना त्यामुळे ते का फिरतच राहावं काय फिरतच असं फिरत राहिलं तर बावळे मोडतले होडी होलवून बरोबर. तर आता आपण शेवटचे बघूया ते गावतील तितकेच घेऊया नाही ते व्हिडिओ खूप मोठं होतो बरोबर. चल तू अंतरून घालू घे चल आता आणि आयसा काढून टाकतलं ना काढून टाक ठेवू नको. चल पहिलीच बघूया काढ काढ. फेल पहिलीच मग अशी गावलेली नाही का इला तेव्हा आपण चालू नाही केलं व्हिडिओ. मोठी आहे गो फायदा दे चालू करू कळत उचलता गेलंय चालू. चल बरी आहे का अशी आपतो नको घराकडे जायचंच मरतील बऱ्यापैकी घरी पण होते मोठं. अरे रे रे सगळी पिसा कोंबड्याची. चला मच्छर लय चावताना आता छोटी आहे नको टाकून दे. मोठी असा बरी आहे दाखव हां बऱ्यापैकी आहे जरच टाक. मला 2 तरी गावले. बरी आहे घे आता गावाक लागले. त्यातली शेवटची पगोली त्याच्यानंतर ते 22 वाला चालू होता. फसवल्यान मित्रांनो आता पाऊस येता त्यामुळे तुमका आता शेवटच दाखवतंय किती खेकडे आपल्याला भेटले ते. आता मोबाईल बंद करून ठेवतोय तरी बघूया इथे उचल बघूया एखादी लवकर उचल मग बंद करतलं तर भिजात मोबाईल एक तर एकच लाडको काय नाही. चल हे आता शेवटीच दाखवूया. आम्ही आता घरी येलो मग अशी पाऊस लागल्यामुळे शेवटची ट्रिप दाखवू गावली नाही
ते बघा आपले एवढे खेकडे मोठ्यातले भेटले आणि हे छोट्यातले छोटे म्हणजे एकदम पण छोटे नाहीत हां म्हणजे तसे नाही म्हटलं तरी आमका 3-1 किलो खेकडे सगळे 3-4 किलो होतील ना 3-4 किलो खेकडे आमका भेटले. पण पहिल्यांदाच मी कोंबड्याचा चांबडी वापरले कोंबड्याची आणि हे खेकडे पकडले. येतात ते का खेकडे पण ते पटापट खाऊन पण जातात. हे बघा. तर मित्रांनो पहिल्यांदाच कोंबड्याची चामडी वापरून आज पगोले टाकलं आहे म्हणजे बऱ्याच वर्षांनी. मधल्या काही काळात मी कायम मोरीचाच मांस वापरत होतो आहे मोरीची चामडी. तर आता थोडीसा पाऊस वादळ असल्यामुळे मोरीची चामडी मला अवेलेबल नाही झाली. तर म्हणून आज कोंबड्याची म्हटलं लावून बघूया. तर ते का येतात खेकडे बरे येतात बऱ्यापैकी येतात पण ते पटापट खाऊन जातात. जर जास्त पगोले असतील तर ताबडतोब फेरी मारीत राहावं काय जो आम्ही थांबतो 15-20 मिनटं तो थांबला तर तितक्या वेळात ते खाऊन जातात. त्यामुळे तुम्ही पण वापरत असाल तर पटापट उचला नक्की खेकडे भेटतात. आमका पण बऱ्यापैकी खेकडे मिळाले. तर व्हिडिओ कसं वाटलं तुमका नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय. आता भेटू पुढच्या व्हिडिओत. चला.